फुलं आहेत. मी तर पहिल्यांदा बघते हे फुल, तुला माहिती होतं? सफेद कलरची. हां, आणि मला अशा बऱ्याच कमेंट्स येतात की धरणाचं पाणी, पण धरण कुठे दिसत नाही. कर्म पण आपण चांगलं ठेवायचे, सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. मग बघितला नसेल बघितला ना व्हिडिओ, मी तो व्हिडिओची लिंक आणि देते मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नको चला गावी जाऊया, टेन्शन घेऊन जगण्यापेक्षा जे काही होईल ते म्हटलं बघू जाऊ. पण कसं कधी कधी स्वतःला पण दोष देतो, देवाला दोष देतो की माझ्या बाबतीतच का असं आपण बोलतो. नाही, इकडनं आपल्याला मदत येईल आयत्या वेळेत. आणि असं काही केलं की सगळं आमचं काय म्हणूया आपण, जग आमचं असं हादरलं. थांबू मी इथे जाऊन घेऊन तर बघूया, वाटेत भेटली पडली. तिकडनं जाऊया, रॉनी भेटेल. तिकडून जायचं, तिकडनं रॉनी असेल बाहेर. त्याला सोडला असेल तर नसेल सोडला अजून. त्याला कॉलेजला जायचं असेल, नाही जायचं असणार ना. सुट्टी असेल कॉलेजला पण. इथे आल्यावरती हा सुगंध येतो ना शेणाचा वगैरे, मला आवडतो खूप. बरं वाटतं असा, नाकात पटकन सुगंध जातो. कुठे गेला रॉनी? सकाळ झाली. रॉनी म्हटलं कुठे आहे? झोपला असेल तो आतमध्ये. हे इथे झाकून ठेवलं ह्याच्यामध्ये. बनवलंय रॉनी, आवाज जातोय वाटतं. रॉनी, आम्ही आज निघालो सकाळ जरा चालायला. हा, थंडी आहे परत. हा, 2-3 दिवस कमीच होती. आज गार वाटतंय. तिकडे आमच्या इथे जास्त वाटतं, खुल्लं आहे ना सगळं. जरा फेरी मारून, आज पोराला सुट्टी आहे ना पुण्याला. तो लवकर जातो, मग नाही भेटत मोठे. मग आपल्या इकडचे पण हलवायला काय हरकत नाही. हा, आपलं पण काय फारसं लांब नाही, आपण पण करू शकतो. करूया आपण आता, कसं आता आहे ना सुट्टी. मोठे मोठे हल्ले ना, मग बाकीचं काय आपण बारके आपण दोघं पण करू शकतो. पारई घ्यायची. हा बाप रे, काय धुकं आहे समोर. हे बघ किती धुकं पडलंय बघ. थंडी आहे म्हणजे काय, खूप थंडी आहे. किती सुंदर वाटते आज. बरं झालं मी स्वेटर घातलं. ते राधे काकीचं असेल. एवढं लांब पाणी न्यायचं म्हणजे बापरे, हे तर किती सुंदर वाटतंय. बघा त्या पाण्याच्या वरनं अशी मस्त अशी वाफ चालले. हां, इतकं छान वाटतं ना बघायला. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं दिसतं काय माहिती, पण खूप सुंदर दिसतंय, खूप सुंदर. हां, आणि इथे बघा पेरूचं आपलं झाड आहे ना, त्याला फुलं आलेली आहेत. आणि ही फुलं आम्ही पहिल्यांदा बघते. तुम्हाला पण मी दाखवते फुलं. आता फळ धरेल ना त्याला. मग हे बघा, हां हे बघा, केवढी मोठी मोठी फुलं आहेत. मी तर पहिल्यांदा बघते हे फुल, तुला माहिती होतं? सफेद कलरची. हां, एवढी मोठी फुलं मला नाही माहिती. फुलं येतात ही माहिती होती. हा ना, एवढी मोठी फुलं आहेत बघ ना, केवढी मोठी सफेद रंगाची. छान आहे. आता भरेल. आता किती सुंदर आहे बघा आमचं गाव. सकाळी सकाळी ते समोर पण धुकं बघा किती. वा वा. आतासा सूर्य उगवायला सुरुवात झालेली आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता मला बोलायला पण होत नाही कारण थंडीने ना जीभ आखडल्यासारखे झाले, इतका गारठा आहे. आणि बघा किती मागे काय सुंदर दृश्य आहे. किती छान वाटतंय बघा. असं वाफ बघा कशी जाते पाण्यावरनं.
आज आम्ही सकाळी सकाळी निघालो फिरायला आणि स्वेटर पण घातलं आहे बघा. मी नव्हती स्वेटर घालत, पण कुणालचे बाबा म्हणाले नाही घाल, थंड असणार वातावरण. बरं झालं घातलं ते. आता माझी कुल्फी झाली होती बघा, किती सुंदर असं काय छान वाटतं बघा. हा माझा कॅमेरा ना जरा हे होतो त्याच्यामुळे. तर हे जे पाणी आहे ना ते आमच्या धरणाचं पाणी आहे. तर मी इकडे तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे आणि मला अशा बऱ्याच कमेंट्स येतात की धरणाचं पाणी पण धरण कुठे दिसत नाही. तर तुम्हाला मी आता लक्षात आलं म्हणून सांगते की धरणाचं काम आहे ना हे बंद आहे. ते काही नाही काही बघा कारणं असतात त्याच्यामुळे बंद आहे. ते होईल आता मला वाटतं 1-2-4 वर्षामध्ये चालू होणार असं म्हणालेत. ठीक आहे होईल तर होईल, तोपर्यंत आपण धरणच म्हणायचं. अर्ध झालेलं आहे. हां अर्ध झालेलं आहे आणि बाकी आहे बहुतेक काम. आणि आता आम्ही निघालो आहे खालच्या साईडला. आज सांगते वर्षाचा शेवटचा दिवस, आज 31 डिसेंबर. तर कुणालच्या बाबांना म्हणाले आपण आज जाऊया आणि मेन काय वेळ पण होता आज आमच्याकडे, त्याच्यामुळे चला आपण जाऊया थोडा वेळ, एक फेरफटका मारून या, कारण कुणाला सुट्टी आहे. तर आमच्या रोजच्या ठिकाणी आम्ही आलो आहे. पहिला आपण आलो तेव्हा यायचो ना, इथेच आम्ही जायचो आणि इथे खालपर्यंत जायचो. तर आज आम्ही इथेच म्हणजे इथूनच रिटर्न नाही जाणार आहे, पण फूडपर्यंत आपण जाऊया त्या रोडपर्यंत. आमचा जो जुना रस्ता आहे ना तिकडनं आता आम्ही बाहेर पडलो आहे. पावसातलं बघा सुकलं आता, खूप छान आहे. पावसात रोज म्हणजे शेवटचा दिवस आहे वर्षाचा, तो आपण एन्जॉय करूया सकाळी सकाळी. कामं काय आपली वर्षाचे 12 महिने चालू असतात. आज जाऊया, तुम्हाला मी दाखवते समोरचं आणि थोड्याफार तुमच्याशी गप्पा पण मारते. तर हा बघा ही अशी पायवाट आहे. चाफेची झाडं बघ कशी कुठे चाफा, सर्व चाफेची झाडं. हां सफेद चाफा हां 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 थोडी मोठी झालेली चाफा आहे तो वेगळं झाड आहे. हे असं बघा रान आहे इथे ना. पूर्वी सर्व घरं होती, पण ती घरं आता हे बघा तुम्हाला दिसेल त्यांनी दुसरीकडे घरं बांधली आणि आता तिथेच राहतात सर्वजण. ही सर्व जागा आहे ना धरणामध्ये गेलेली आहे. हां हां हे बघू दे, ही फुलं असतात ना भरपूर. याला चाफा बोलतात ना, काय माहिती नाव नाही माहिती. बघा ही कसली फुलं आहेत आम्हाला सांगा, नाव सांगा. किती झाड आहेत बाई सगळी. चाफा नाही बोलत काय याला, आपल्याला माहिती पडेल सर्वजण सांगतील आपल्याला. हो ना. तर तुम्हाला मी सांगते इथे पहिला वस्ती होती राहायला, पण ही जी सर्व जागा आहे ना धरणामध्ये गेलेली आहे. हां त्याच्यामुळे जी जुनी घरं होती सगळी ते त्या लोकांनी मग दुसरीकडे नवीन नवीन घरं बांधली आणि तिथे राहायला गेले मग आता. हां हे असं इकडनं रहदारी आहे, म्हणजे मुलं बघा शाळेत वर येतात ना, कुणाला पण इकडनंच जातो याच रस्त्याने. हे बघा ही अशी आपण बऱ्याच दिवसानंतर आलो ना इथे. ते बघा समोर दिसतं ना तुळशी वृंदावन समोर बघा दिसतंय. इथे पण शेती वगैरे करतात, ज्यांची जागा आहे ना शेती वगैरे असते. आता आम्ही आलो रस्त्यावरती. आमचा जो जुना रस्ता आहे ना तिथे बाहेर पडलो आता. आता इकडनं चालत चालत जायचं. जुन्या रस्त्याची हालत बघ काय. थोडासा कच्चा आहे, थोडासा बांधलेला आहे. हां आता एसटी नवीन रोडने जाते, नवीन रस्ता झाला ना बुरमाड्याच्या इकडनं तिकडनं जाते. सोडायचं या वर्षाला. नाही नाही पण आपण गेल्या वर्षी आलो तेव्हा कसं होतं ना ते मी सगळं आठवत होती. रात्री बसून बसून सगळे दिवस आठवतात. म्हणजे आपल्याला कसं आपण असं म्हणतो की नाही जुने दिवस आठवायचे नाही, पण तरी पण असं म्हणजे लक्षात येतच की आज शेवटचा दिवस, ह्या वर्षात आपण काय केलं, म्हणजे काय कमावलं काय गमावलं, ह्या गोष्टी आपल्या लक्षामध्ये येतातच. पण आम्ही काय गमावलं नाही, आम्ही सर्व कमावलेलंच आहे. कुठे आपण काय एवढं होतं नाही ते लॉकडाऊनमध्ये काय केलं काय झालं ते सगळं सोडून द्यायचं मागचं. पण जे चांगलं आलेलं आहे ना त्या गोष्टी घ्यायच्या आणि आम्ही चांगल्या गोष्टीच घेतो, वाईट गोष्टी सोडून द्यायच्या. त्या जास्त त्या गोष्टींचा विचार करायचा नाही, आपल्याला त्रास होतो.
नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या ह्याच्याने करायची. नवीन वर्षाची सुरुवात उद्यापासून चांगल्या गोष्टींनी करायची, चांगल्या विचारांनी करायची आणि चांगले कर्म पण महत्त्वाचे असतात. कर्म पण आपण चांगले ठेवायचे, सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. मग कर्माला भर द्या, कर्म करायचा, बाकी काय करायचं. हा बघा, हा आता आमचा जुना रस्ता आणि चालत चालत आता आम्ही बाहेर आलेलो आहे. तुम्हाला आमची जागा दाखवत्या, स्पॉट. आज सगळ्या जुन्या आठवणी बाहेर येतात. गेल्या वर्षीच्या नवीन वर्ष जेव्हा चालू झालं ना 2022, आम्ही बघा असं इथे चालत चालत यायचो या स्पॉटवरती. हा आमचा ठरलेला स्पॉट असायचा आणि मग येऊन आहे ना आम्ही इथे बसायचो. हे बघा इथे दगड पण आहे ती. हां नाही नाही, इथे बसायचो ना आपण, इथे बसायचो आणि असं विचार करत राहायचो. कारण नवीन होतो आम्ही आलेलो की कसं करायचं, आता गावी आले तर खरं कसं व्हायचं, ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करत बसायचो. आता मी पण जरा खाली बसते. गवत ओला आहे जरासं, रोडवरती बसते. रात्री नाही दुखत काय, रात्री का नाही दुखत काय, रात्री आरामात झोप लागते. मग आपण दिवसभर काम किती करतो, मग झोप लागणार नाही. नाही पण दुपारी वगैरे जेव्हा झोपतो ना तेव्हा अंग हात बीत दुखत असतो. पण ते रात्री अजिबात नाही, रात्री छान झोप लागते. चांगलं आहे ना उलट. आता बसलो आम्ही रस्त्यावरती आणि आता 2023चं प्लॅनिंग चाललंय का आपलं. प्लॅनिंग आम्ही प्लॅनिंग नाही करत आता. प्लॅनिंग अजिबात आम्ही करत नाही. प्लॅनिंग करायचं आम्ही सगळं सोडून दिलेलं आहे. म्हणजे आम्हाला असं वाटतं की येईल तो दिवस आपला म्हणायचा आणि जे काही काम आहे ना आपलं करत जायचं. 2022चं तुम्हाला सांगते, आमचा हा वर्ष आहे ना खूप चांगला गेला आहे. हो की नाही? चांगलं गेलं म्हणजे आपण दुःखातून, म्हणजे आपल्या ज्या ह्याच्यातून जो आलो, म्हणजे बाहेर निघालो. हां, देवाने साथ दिली, कर्माने साथ दिली आपल्या. म्हणजे खूप चांगला गेला 2022. आमचं स्वतःचं घर झालं मेन म्हणजे. हो की नाही? नाही तर गावी घर होईल अशी आमची अजिबात म्हणजे अपेक्षा आम्हाला वाटलं पण नव्हतं. म्हणजे आपण कधी विचारही नसेल केलेला. म्हणजे ठीक आहे बांधू म्हणून कधीतरी विचार केला, पण म्हणजे गावी येऊन आम्ही कायमचं सेटल हो असा विचार कधी केलेला का? कधीच नाही. तेच असं हे कधी विचार नव्हतं. थोडा म्हातार उतार वयात जरा आपण थोडं घरी गावाला घर बांधू असा एक विचार होता. पण नाही पण कधी आपण गावी यायचंच कुठे. आता तुमच्या ना बऱ्याच कमेंट्स असतात म्हणून मला लक्षात आलं की खूप असतात कमेंट्स तुमच्या. पण काय होतं की कधी कधी मला व्हिडिओमध्ये नाही बोलता येत, तर म्हटलं आज उत्तर आपण देऊया की ताई तुम्ही गावी म्हणजे आलात मुंबई सोडून. म्हणजे काही विचारतात. म्हणजे मागे पण मी एकदा व्हिडिओ करून सांगितलेलं आहे काय झालं लॉकडाऊनमुळे वगैरे. पण मला वाटतं त्यांनी व्हिडिओ नसेल बघितला ना व्हिडिओ. मी तो व्हिडिओची लिंक आणि देते मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघा. पण थोडक्यात सांगते तुम्हाला, लॉकडाऊनमुळे आम्ही गावी शिफ्ट झालो कायमचं. व्यवसाय पण आमचा विचारतात तर स्कूल व्हॅन सर्व्हिसचा आमचा व्यवसाय होता आणि तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊनमुळे शाळेचं काय झालं ते. 2 व्यवसाय होते आमचे आणि ह्याचा टूर्स आणि ट्रॅव्हल्सचा. ते सर्व आम्ही बंद केलं, सगळं सोडलं आणि गावी शिफ्ट झालो कायमचे. घर होईल अशी आमची अपेक्षा पण नव्हती आणि आम्हाला माहीत पण नव्हतं की आपण असं गावी शिफ्ट होऊया. कारण अचानकच सगळ्या गोष्टी घडत गेल्या होत्या. काही आमच्याकडे ऑप्शन नव्हता, काही मार्ग नव्हता. सगळी दारं आमची बंद झाली होती. म्हणजे कधी कधी आपल्याला असं वाटतं ना की देवानेच हे सगळं केलं होतं. आता आपलं लॉकडाऊन झालं, लॉकडाऊन मध्ये आपलं घर पडलं, एसआरए झालं, एसआरए आलं, सगळं आलं, सगळं एकदमच आलं. पैशाचं आपल्या हातात काहीच नाही. सगळं करता येईल असं नव्हतं आपल्याला. म्हणजे कामधंदा आमचा बंद झाला. हे टुरिस्टचं थोडंफार चालू होतं पण ते म्हणजे त्या ह्याच्यावरती नवीन धंदा होता ना आमचा स्कूल व्हॅन सर्व्हिसचा धंदा ना, जुना धंदा. त्याची कमाई भरपूर होती. बस जो टुरिस्टचा होता ना तो नवीन होता. त्यात आम्ही स्ट्रगल आमचा चालू होता. त्याच्यामुळे म्हणावं तशी त्याची इन्कम म्हणजे होती, पण असं पण नाही की जास्त आहे असं नव्हतं. नंतर काम बंद झालं लॉकडाऊनमुळे. नंतरला ते घर आमचं SRAमध्ये गेलं, ते झालं. घर पण आमचं तुटलं आणि त्याच्यानंतर मग रेंटवर आम्ही होतो, पण तिथे पण आम्हाला जमत नव्हतं रेंटच्या घरामध्ये. खूप सगळं कठीण जात होतं. त्याच्यामुळे मग अचानक एकत्र कुटुंबाचं घर होतं. ठरवलं आईकडे पैसे आईला द्यायला लागले. ते सगळं दिलं आम्ही आणि मग आम्ही सगळं सोडलं आणि निघून आलो गावी. म्हटलं नको, चला गावी जाऊया. टेन्शन घेऊन जगण्यापेक्षा जे काही होईल ते म्हटलं बघू, जाऊन तर बघू गावी, काय होईल ते जाईल. आणि सगळं सोडलं आणि आम्ही आलो. ही गोष्ट मला वाटतं 2020 आणि 2021ची आहे ना. ह्या 2 वर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या. ते सगळं जाऊ, ते झालं ते. 2022चं तुम्हाला सांगते खूप चांगला वर्ष गेला आमचा.
कधी पण आम्ही म्हणजे गावी न येणारे आम्ही म्हणजे कधीतरी वर्षांनी 2 वर्षांनी आम्ही गावी यायचो, 2-3 दिवस राहायचं आणि परत जायचो. तुम्ही आमचं जुनं घर पण बघितलं असेल ना, ते आधी तसं नव्हतं, एकदम मातीचं घर होतं त्यावेळेस. त्याच्यामुळे तिथं राहणं पण खूप कठीण होतं. आणि अशा ह्याच्यामध्ये आपण गावी आलो, स्वतःचं घर झालं, कुणालचं शिक्षण मेन म्हणजे चालू झालं, हो की नाही, सगळ्यात मोठी गोष्ट झाली. कुणालनी मनावर घेतलं. आणि आता त्याचं जे ग्राफिक डिझाईनचं त्याचं ॲडमिशन झालं ना, अगदी मनापासून तो मुलगा काम म्हणजे चालू असतं त्याचं. दिवस रात्र काय नाही काय त्याचं डिझाईन काढायचं काय काय असतो करत तो, पण अगदी मनापासून करतोय तो. कारण आम्ही बघतोय ना आता किती, मला वाटतं 8 दिवस पण नसतील झाले, पण खूप मन लावून तो करतोय सगळं ग्राफिक डिझाईनचं. सर्दीचा असर म्हणजे ह्या 2 गोष्टी आमच्या चांगल्या झालेल्या आहेत 2022मध्ये. आता उद्यापासून नवीन वर्ष चालू होईल, त्यात पण अजून चांगल्या गोष्टी होतीलच. कारण देवाने हा मार्ग दाखवला ना, तर ह्या आम्हाला ज्या काय म्हणूया आपण, पुढचा मार्ग पण देवच आम्हाला दाखवेल. आणि बघू काय आता होईल ते सगळं तुमच्याशी शेअर करीनच मी. पण जे काही होतं ना ते चांगल्यासाठी होतं एवढं तुम्हाला मी सांगेन, हो की नाही. आमचं झालेलं गेलेलं सगळं विसरून चांगल्या मार्गाला आणि चांगली सुरुवात करायची. आता काय, आताची सुरुवातीला नाही ना, आपल्याला कशा अडचणी येत गेल्या आपण दोष देत बसतो ना, की असं माझ्या बाबतीत का झालं. आपण देवाला पण कधी कधी आपण दोष देतो, स्वतःला पण दोष देतो, का झालं. अडचणी प्रिया प्रत्येकाला असतात. गरीबापासून श्रीमंताला अडचण असते, कोणाला अडचण नसते. आपण बोलतो श्रीमंत एक दिवस झोपतो का, त्याला लोन किंवा त्याला टेन्शन, धंद्याचं बिझनेसचं टेन्शन, जरा काय झालं की त्याला लॉसचं टेन्शन. आता आपण पण स्वतः धंदा केला, आपल्याला माहिती आहे काय काय करावं. भले आपला छोटा धंदा होता, धंद्यात कसं झोप नीट नसते, टेन्शन असतं चारी बाजून असतं. त्याला लोन द्यायचं आहे, लोकांचा पेमेंट आहे, सगळं आहे, सर्व टाइम टू टाइम गेला पाहिजे. सक्सेस भेटायला लागला, पैसा पण येतो, पण जास्त पैसा पण बरा नाही, जास्त पैसा झोप देत नाही. जसं आपल्याला वाटेल दुःख येतं ना, अडचणी येतात ना, त्या अडचणीतून मार्ग पण आपल्याला देवच देतो. आता आमच्या बाबतीत सांगते, इतक्या अडचणी होत्या बापरे, पण कसं त्यातून मार्ग निघत गेले. कसं आहे प्रिया, देवाने जे ठरवलंय ना, आता तू बोलतोय की आपल्याला मदतीचे हात असतात, कधी कोण मदत करणारा नसतो, पण कधीतरी कुठला तरी भलताच माणूस आपल्याला अनोळखी म्हणजे असं आहे, कोणतरी वेगळाच माणूस आपल्याला मदत करतो. आपल्या माणसाची जिथे आपल्याला ज्याची अपेक्षा असते की हा व्यक्ती मदत करेल, टायमावरती सर्व ते हात मागे जातात. आणि हे आमच्या बाबतीत झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगते, थोडंफार सांगते मी, आणि बोलायला काही हरकत नाहीये. म्हणजे आमची वेळ जी खराब होती ना लॉकडाऊनमध्ये, सगळ्यांनी हात वर केले, सगळ्यांनी, कोणच नाही, बोला कोणीच नाही. म्हणजे ज्या माणसांकडनं अपेक्षा होती आम्हाला की नाही इकडनं आपल्याला मदत येईल, आयत्या वेळेत आणि असं काय केलं की सगळं आमचं काय म्हणूया आपण, जग आमचं असं हादरलं की ही माणसं अशी वागू शकतात, असं आम्हाला एकदम शॉकसारखं झालं होतं. सांगेन मी तुम्हाला काहीतरी, सांगेन ही गोष्ट, आता नाही पण सांगेन तुम्हाला काहीतरी. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मदत आम्हाला केलेली अनोळखी लोकांनी, आणि ती अनोळखी माणसं म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला ती माणसं मिळालेली आहेत, हो की नाही. कसं आहे माहिती आहे प्रिया, कोणत्याही माणसाला मार्ग देव हा कुठल्या नाही. आता युट्यूबचं असेल किंवा कसलं, आता युट्यूबचं बोलतेस ना तू, युट्यूबचं तुला स्वतःला मोबाईल तरी वापरायचं नीट माहिती होतं, मला काहीच नॉलेज नव्हतं. तेच तर ना, देव बोलतो, आपण बोलतो ना, आता बघ देवाचं मी जास्त काय पूजा अर्चा काही करत नाही, पण म्हणण्याचं उद्दिष्ट काय, देव तुझे कर्म असले ना तुला देव साथ देतो. तुझी कर्म चांगली कर, तुझ्याबरोबर देव असणार. आपल्याला वाईट कर्म करायची नाहीत, कोणाला त्रास दिला, कोणाला हे केलं तर आपल्याला पण त्रास होणारच. या गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर सगळं बरोबर होतं. या युट्यूबच्या माध्यमातूनच आम्हाला चांगली माणसं भेटली, त्यांनी आम्हाला मदत पण भरपूर केली. आणि तुम्हाला ही गोष्ट मी मागे पण मला वाटतं 1-2 व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. खूप चांगली माणसं आम्हाला भेटलेली आहेत, आणि अजून पण आहेत, काही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये पण आहेत, आमच्याशी फोनवरती बोलतात वगैरे. त्याच्यामुळे हे आम्हाला कसं आधार वाटतो, बाकी आधार आहे आम्हाला, भरपूर आधार आहे. म्हणजे कसं, भले पैशाचा नाही, शब्दांचा आधार, भरपूर आधार, एखाद्या मैत्रिणीप्रमाणे राहतात. अगदी म्हणजे इथपर्यंत सांगतो की अर्ध्या रात्री पण काही गरज लागली ना आम्हाला पटकन तुम्ही फोन करायचा, अशी माणसं आम्हाला यूट्यूबमुळे भेटलेली आहेत. आणि अधूनमधून आमचं बोलणं वगैरे चाललं असतं, म्हणजे चांगली गोष्ट आहे. हे सर्व देवानी काय म्हणूया आपण निर्माण केलेलं आहे सगळं, हे देवाने आमच्यासाठी उभी केलेली माणसं आहेत ती. आपण म्हणतो ना की देव स्वतः येऊ शकत नाही मदत करायला, म्हणून ते माणसांच्या रूपात अशी मदत आपल्याला म्हणजे पाठवतात, माणसांच्या रूपामध्ये देव येऊन भेटून जातो. हे बघा हे आले. हो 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 हो
आम्हाला वाटलं बंद आहे तुमचं हे ते गोठा तुमचं गाई दिसला नाही ना. वाडा कुठे बांधला पुढे तिकडे आता तिकडे केला अच्छा. वाडा. हो. मग इकडे आता काय आता इकडनं थोड्या दिवसात जाणार माझून तिकडे. गुरं इकडे काय बांधता मग तिकडे आतमध्ये. पुढच्या पुढे तिकडे. हो ओके ओके मी तेच म्हटलं गुरं इकडे वाडा तुझ्या पुढच्या जुन्या वाड्याकडे. इकडे या. हा हा ते ओळखीचे भाऊ होते ते त्याला बऱ्याच गप्पा झाल्या. निघूया आता घरी. बीत काढायला लोक येतात. रहदारीच आहे. बरं वाटलं ना बाहेर पडून. किती दिवसानंतर बाहेर पडलो असं चालायला. घरी असं मगाशी तुम्हाला तिकडनं दाखवलं होतं त्या साईडनी. एक पूर्ण फुलणार आहे सगळी जागा वरती जाणार इथपर्यंत झालं ना वर पाणी. डॅम होईल तेव्हा तर कुठून डॅम झाला तर नाही बरं. वेळ जायला अजून धरण व्हायला. लगेच थोडी होणार आहे. 2 वर्ष काम चालू झालं ना प्रिया तर मोठं झालं. हे सगळं मग चेंज होऊन जाईल आमचं गाव पूर्ण चेंज. धरणाचं काम चालू झाल्यावरती. तुम्ही जर आहेत अजून सुंदर होईल. आणि एकदम स्पष्टपणे भारद्वाज पक्षी उडताना बघितला. एकदम स्पष्ट समोर बसलेला आहे बघा. दिसतोय अजून पण. असं म्हणतात ना की भारद्वाज पक्षी दिसल्यावर चांगला असतो. तुला बघितला मी. तो बघ आता स्पष्ट बघ. तो बघ आडा. इकडे तिकडनं नाही. अशी आहे तुला जरा. हा दिसला तो का गेला उडाला बघा. चला काहीतरी शुभशकन होणार आहे. कारण तुम्ही सर्वजण सांगताय ना भारद्वाज पक्षी दिसलेला चांगला असतो. पंख बघितलं सगळेजण चॉकलेट होते ना. ब्राऊन आणि ब्लॅक असतं. हां तर चला मित्रमैत्रिणीनो आता व्हिडिओ आजचा तर मी इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आमचा फेरफटका आणि थोड्याफार गप्पा. आवडला असेल तर जरूर कमेंट करून सांगा. चला बाय बाय सर्वांना.